भाऊ आता बीजेपीची आता प्रेस कॉन्फरन्स झाली आणि तुमचे भितर नाव हे नॉट गोवन डिक्लेअर झाले. तुमची पहिली प्रकृती हय हय खरं म्हणजे आमच्या लिडरशिपीचे मनापासून धन्यवाद करता की सगळ्यांदा ताणी आमचेर विश्वास दवरलो. आपल्या उत्तर गोंयच्या मतदारांचे आणि लोकांचो काही डिमांड आशिल्लो ताका ताणी मान दिलो आणि लोकांची मागणी मान्य केली. त्या बद्दल तांचे परत एकदा अभिनंदन. आमचे मुख्यमंत्री, आमचो अध्यक्ष, इतर सगळ्यांनी लोकांनी सपोर्ट दिलो त्याबद्दल तांचे मनापासून हांव आभार मानता की तांणी पूर्ण विश्वास आमचेर दवरलो. आणि येणाऱ्या काळात एक 5 वर्सां परत एकदा आमच्या उत्तर गोव्याची आणि संपूर्ण गोव्याची सेवा करपाची संधी आमकां मेळ्ळी आणि त्यामुळे परत तांचे सेवेक निश्चितपणे आमी रुजू जातले. उत्तर गोव्याची जनता आमकां ही संधी दितली अशी आशा व्यक्त करता. आणि तुम्ही प्रसार माध्यमां आणि सगळ्यांनी प्रत्येक वेळी सहयोग दिलो त्यामुळे तर आज हे करूंक शकले अशें म्हाका मन दिसता. सगळ्यांचे परत एकदा आभारी आसा आणि परती सगळ्यांच्या आशीर्वादाची अपेक्षा करता. देव बरें करूं. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.